म्हणजे उद्या सकाळी कोणी थांबायचं सकाळी शाळेत जायचं. घरी जे राहील त्याने दप्तर घ्यायचं घरात जायचं. काय माझ्या पोटात दुखतंय, माझे पाय दुखतात, जमणार नाही. कशाला उद्या सकाळी 7:30 शाळेत यायचं आहे. 7:30ला शाळा भरणार. म्हणजे 7:15ला आपण सगळेजण असायला हवे. पारंबीचा तुला पटकन अनुभव घेऊ दे रे त्याला सुद्धा. कट्टे धर मस्त. ओके चला आणखी कोण जाम पाय दोन्ही हातान जाम. सोड नको मी आहे. मस्त. ओके नको तर घट्ट पकड. पाय घट्ट वर धरा, सोडू नको. घट्ट धरा पाय. पाय वरती धरा, तोंड तिकडे बघा. ओ ओ आणि कोण दुसरा दमला तो वर शाबास. मस्त. सोडू नका रे. कोणी खाली दगड आहे. बॅकग्राऊंड म्युझिक सुरू आहे म्हणा. हे तुम्ही तर मित्रांनो बघितला कशी मुलं खेळत झोके घेत होती वडाच्या पारंब्यात. तुम्ही पण घेत होतास ना लहानपणी असेच. आम्ही तर घेतच होतो शाळेत असताना. तर तो बी मागच्या व्हिडिओत बघितलाच होतास. त्यामुळे काय आत्ता पुन्हा लहान मुलांसाठी दाखवण्यासाठी घेऊन येलं आहे त्यांना इकडे. काय या मुलांची गडबडाती आज त्यांना खेळा कुंदडाक मिळतात. हे बघा काय मजा करतात. बाबू लोणच्या आंबे बसून त्या हल्ल्यांची ना तू घराकडनं घेऊन येणार थोडीशी वाटता. आज आपल्या वनवासीच्या निमित्तानं मी आजोबा तरी निवडले त्या आपल्याकडे आलेले आहे. तर त्यांचं शाळेच्या वतीनं या ठिकाणी पुष्प देऊन मी स्वागत करतोय. त्यानंतर या गावातील ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी आणि युट्यूबवर असलं आपलं हे वनभोजन जे आहे त्याचं प्रक्षेपण करणार आहे मुकेश गाडी.
या ठिकाणी आलेले आहेत. आपण या शाळेच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. त्यानंतर आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी स्वानंद परब याचाही आज वाढदिवस आहे. तर शाळेच्या वतीनं मी त्याला शुभेच्छा देतोय. त्यांनी त्याचा स्वीकार करा. या ठिकाणी अनन्या ओगले तर या ठिकाणी आलेली आहे. तिचाही आज वाढदिवस आहे. आमच्या शाळेच्या मॅडम राणी मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्याचं स्वागत करावं. नंतर मग आपल्या छोट्या मुलांनी आपापली गाणी कविता जे आहेत ना म्हणणार आहेत ना ते सादर करा. बरोबर ना. आता दुपारी सकाळ जेवीपर्यंत आपला हाच कार्यक्रम चालेल आणि जेवल्यानंतर मग थोडासा वेळ खेळूया मग निघूया. ओके चला तुम्ही आता काय करता सध्या आले. चला काय तुम्हाला मुजी वगैरे काय हवंय नको ना. ओके सगळ्यांनी शांत बसायचं आणि टाळ्या वाजवायच्या मात्र नंतर टाळ्या झालं की डोंगरावर जाऊ शर्यत रे आपुली. अजून मध्ये चिंचेचे हात पाय कापडून झाले वाकडे बघा खालसून डोलीवरनं पाणी घेऊन येते. एका गावात एक मोठं पिंपळाचं झाड होतं. त्यावर 7 कावळे राहत होते. एक नावाचा कावळा खूप आळशी होता. दुसरा उठायचा आणि त्याच्यावर त्याचे मित्र खायला शोधायला जायचे. तर मित्रांनो आता जेवणाची दुपारची वेळ झाली. सगळी बसतात गडबडा. काही नाही.
सुरुवात झाली आहे. आजपासून सुरुवात करायची आहे. आज फक्त हे द्यायचं आहे, लक्षात ठेवा. ऑनलाईन भरायचं आहे, मी नाही भरणार, अध्यक्षाने भरायचं. मीर पुजारी उठ, पुजारी उठ. टीव्ही दाबायचं नाही. मग चल त्याला हे लाव. त्याला हे घाल, तांदूळ घाल, पाणी घाल. बाहेर ठेवायचं आहे ना. जा त्याच्यात घे, तिथे जा. जा त्यांच्या काकांवर जा. बाकी घेवा माहिती आहे पत्रावळी ह पाना नसते. पत्रावळी हवे चांगली चांगली काढा. पत्रावळीचं पुढं बघा. गो तू अध्यक्षच ना, मग आता गाणं तू म्हणणार ना. हा ताच तर सोलकडी. काय कोण म्हणता? तो म्हणता. होय होय हो. काय इकडे कोणाला कोकणवर झाकण ठेवला. बघणार कधी? डाळ म्हणतात नको. ही सोला चण्याची भाजी आणि मॉपच काय ना काय केला. हे पुरी आहे. डोकं रिकाम कशा दाखवतं. भजी बघितल्यानी. त्यानंतर सोलकढी, श्रीखंड आणि कावा. चला मग वाढ आधी, भूक लागली. मगाशी काहीतरी दिलंच ना. आता ते पुन्हा. मॅडम कुठे आहेत रे? मॅडम पाणी आणून गेले. हेचो माझो नाही, माझो बड्डे आहे. हेचो वाढदिवस आहे. होय ना रे? वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजाव न होता नाम घेता पुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे सीताकांत स्मरण. जय जय राम. गोपाळ कृष्ण भगवान की जय. चला रवलेली मंडळी या नारळ. ती बुक केली श्लोकाच्या इशारात नाही. अरे तो बघा विनू इलोसा दिसता वाटता. होय होय विनू इलेलो. सरप्राईज. छोटा बालान शेवटी इलो. गो विनू इलो. चल द्रोण द्रोण नंतर तुझं सरप्राईज. तू बघ
बघ फसवले हा काय म्हणतो हा काय घराकडे असतो माका जाणार मुंबई का बरोबर यायचं होतं हो काय सांग नालाय ही सगळी टोप बिप घेऊन जाताना दिसणार तुम्ही सगळी दिसणार टोप घेऊन जाताना ए बाय बाय करा असा मोबाईलच दिसताना जातो ताबडतोब दिसतं जातो तर मित्रांनो पासून इलेलो माणूस येऊ बघा सरप्राईज साठी ठेवू किलो माझा म्हणजे तो मुंबईतला इलो तू कुठे आहे मस्तीखोर कुठे आहे तू हे नंदन हे बघ हिला हा होय तर अरे कवग्यान मोठाच वजा घेतलाय ना काय गो काही गेलं काकडे मोह वर्षाने इलेलंस त्यामुळे तुका पाठवले नाही मी म्हणतोय कैसून कोणी येतं कामगारा कैची त्या बिचाऱ्याक चलत नेलास एका एकान टोप घासून परत सुकून बिकून आणलास संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हवे गावे म्हणतात संध्याकाळी आमच्याकडे जा व्यवस्थित तुझं काय विचार सांग काय ठेवताय आमचं हवे सगळे मग काय सांगितलं आता हा आता सांगितलं की नाही बाबा तुम्ही फक्त दोघेच जण नंदनच्या घराकडे या जेवण नंदन पण सगळे माझी टीमा नंदनच्या घराकडे जेवण ना बरोबर आहे ना नंदन स्वतःने सांगितलं ना ही बाजू माझी आहे बघ तिथपर्यंत तू म्हणता 1 2 3 हजार उद्या सकाळी 7:30 वाजता शाळा किती त्याच्यामुळे पहिली दुसरी काय ते खाऊन या नाहीतर भूक लागली मग ओळवत राहतात हो ना लक्षात आलं ना त्या सगळ्यांनी काय करायचं माझ्या पोटात दुखतंय माझे पाय दुखतात जमणार नाही लक्षात आलं उद्या सकाळी 7:30 शाळेत यायचं आहे 7:30ला शाळा भरणार रंगोळी गोळी कोणाची आहे हे गप तुझ्याने रंगोळी गोळी हार पाहिजे कोणाची तुझी रंगोळी गोळी चालेल उद्या ते करायचं झालं ना त्या सगळ्यांनी काय करायचं आपापल्या वस्तू बघायच्या आहेत का आपली पिशवी बघायची आणि शाळेकडे जायचं आणि हळू जायचा पुढे जाताना बघ तुला सांगतोय तू शेवट सगळ्यांचे राहायचं तू सगळ्यांचे शेवट राहायचं तू आता पुढे लागायचं नाही तू सगळ्यांच्या मागे राहणार आहेस आणि पुढे लागलास तर काय शाळेत कोण ठेवणार तू सकाळी धावडत आणलाय सगळ्या घरा तूच होतास पुढे तूच लागलेलास पुढे आणि त्याच्यानंतर नंतर नाव काय तुझं नाव काय सारा दिलीप परब सारा दिलीप परब
तू वनभोजना केलेलंस की लाकडाचं बारो घेऊन दिलं? उरलेली लाकडं घेऊन जाते. तू आणलेलं कामगिरी घेतलेलं लाकडानुची काय भारी. तर मित्रांनो वनभोजन झालेला. हे बघा खालेले टोप आता नेवचेत माका घराकडे कपाळावरसून. तर चालला होता. काय झाला? अरे एका जवान अंगावर इला. जवान एका अंगावर इला. अरे भारीचा. तर मित्रांनो आज शाळेत दिल्यासारख्या वाटलं माका. तर मजा येईल आज खूप वर्षांनी. म्हणजे शाळा सोडल्यापासून आज पहिल्यांदा असं वनभोजना केलं आहे. नंदनमुळे योग मिळाला मला चान्स. बाकी काय जेवण अंगारीला. चल चल लवकर. अरे टॉपर बसतं. टॉपर बसतं का? ए टॉपर बसतंच तर मी घेतोय. काय चालू आहे? डान्स. परत नाच. एक उडी मार. परत उडी मार. टोपर बसतं टोपावर. भारी. बिचार वेळेला चलत किती इलो तो. कितवी दस रे? नाही जायचा शाळेत ना. बालवाडीत तेव्हा तो दमलो तो. नाव सांगा ती माका. टोपर बसतोच तर मी घेतो. ही माशावाली नाही वाटत. माझ्यावर शाळेकडे यावा एकदा. बघा माझी कसं गप्पा मारतात. हा गजाली असतात नुसते. गजाले ना काल्यान गोळा. तिकडे जाणारे चला. कोण कोण जात असे बघतोय. 1 2 3 4. आणि कोण जाणार? आणि अजून कोण नाही ना. या बाजू घर आहे या बाजू माहिती ना. हा चला रे बाबा. अरे खूप घालशील. चला बाजू करो. टॉप जड झाली माका. काय जमलेलं नाही. जमला मग सगळ्यांनी काय जायचं. माझ्या पोटात दुखतंय माझे पाय दुखतात. जमणार नाही. कसं आलं उद्या सकाळी 7:30 शाळेत यायचं आहे. 7:30ला शाळा भरणार.